पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे एक देखणा चेहरा, एक सुंदर चेहरा, एक गॉर्जियस, एक ब्युटिफुल चेहरा, दॅट इज तन्वी पराब. हाय तन्वी. हाय, वेलकम वेलकम. वा तन्वी, तन्वीच्या हातात हात मिळाल्यानंतर मला ही नाजूक पोरगी अजिबात वाटली नाही, एक बॉक्सर अशी वाटली. सॉलिड सॉलिड. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हिने, मी हिच्याकडं न ऐकता सांगतो की हिने बॉक्सिंग बॉक्सरचा रोल केलेला आहे याच्यामध्ये. जरी ही वाटत असली, दिसत असली नाजूक, ती ही मुलगी अजिबात नाजूक नाहीये. ओके तन्वी, तुझ्या रोल बद्दल सांगशील. सो सोनिया कर्णिक ही अतिशय राकिष्ट अशी मुलगी आहे, पण ती म्हणजे ह्या स्पोर्ट्ससाठी, आपल्याला बॉक्सिंगसाठी मुळात थोडंसं अग्रेशन लागतंच. तर ते सौमित्र देशमुख, जे आमचे माइंड कोच दाखवले, ज्यांचा रोल जो रोल सुबोध भावे करत आहेत, ते बरोबर या हिऱ्याला पारखतात आणि त्याची त्या मग हिऱ्याची कशी जर्नी सुरू होते आणि ती माणूस म्हणून पण कशी बदलते आणि ती माणूस तिच्या आधी, बिकॉज ती जी सुखी एकदम हाय सोसायटीमधनं आलेली असते, त्याच्यामुळे तिला फार कष्ट वगैरे आयुष्यात माहीत नसतात. तिला वाटत नाही जिंकलं नाही तर काय एवढं फरक नाही पडत, पण ती माणूस म्हणून या सगळ्या आजूबाजूच्या लोकांचे स्ट्रगल बघून, आजूबाजूच्या लोकांची जिद्द बघून तिला वाटतं अरे आपलं लाईफ आत्तापर्यंत बोरिंग होतं, आता आपल्याला खरंच जगायचं असेल आयुष्यात, आपल्याला ते आपल्याला धैर्य लागतं. दुःखाची पण गरज असते आयुष्यात, म्हणजे आपल्याला ऍक्च्युली काय दुःख असल्याशिवाय आपण आपल्याला सुखाचा अर्थ कळत नाहीये. मला अजून एक प्रश्न विचारायचा तुला की या हिऱ्याला या हिऱ्याला डिरेक्टरने कसे निवडलं? सो कसं झालं होतं की मला, म्हणजे मला असं विचारलेलं होतं माझ्या, बिकॉज मी थोडंसं माहिती होतं की मी बायकिंगचा पिक्चर केलेला आहे, मी वीरातवीर मराठामध्ये माझं कॅरेक्टर झासी किराणी म्हणूनच होतं ऑलमोस्ट. सो दे न्यू की माझ्यामध्ये, म्हणजे मी ते ॲग्रेशन पोर्ट्रे करू शकेन आणि मी फिटनेस हे मध्ये पण मी माझे, म्हणजे व्हिडिओज किंवा माझे यूट्यूबवरती वगैरे इंस्टाग्रामवरती दे हॅव सीन की मी फिटनेसमधले कल आहे, त्याच्यामुळे तिथं पॉवर किंवा मसल जे लागतं बॉक्सरला त्या सगळ्या गोष्टी येत. पण माणसाचं नेहमी असं हे का असतं बरं, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तू दिसतेस अगदी नाजूक आणि असले स्पोर्टिंग गोष्टी का बरं असं. मला ऑनेस्टली ना, मला कुठलाही स्पोर्ट जर ऑफर झाला असेल तर स्पोर्ट्स फिल्ममध्ये एका मुलीला काय कुठली व्यक्तिरेखा साकारायला आवडेल, तर ते जे एक असतं, ती पर्सनॅलिटी जी असते ना ती फार वेगळी असते, खूप खूप ग्लॅमरस, ऍक्च्युअली ग्लॅमरस. मला एकच प्रश्न तुला विचारायचा आहे, तुझ्या आयुष्यामध्ये अनेक विजेते क्षण असेल, पण कधीही न विसरणार असा विजेता क्षण कुठला? कधीही न विसरणारा माझा विजेता क्षण असेल जेव्हा मी हा फार पूर्वीचा आहे, पण ॲट दॅट पॉईंट तो खूप छोटा बच्चा था. तर मी दुबईमध्ये होते आणि माझ्या वडिलांना नेहमी माझं खूप कौतुक असायचं, कारण की मी खूप अशी बिनधास्त होते. तर तिथे ना रोड शोज होते, तर रोड शोजमध्ये असं असतं की रोडवरती तुम्हाला असे रेडिओमधले लोक असतात तर ते गिफ्ट्स देतात, असे कॉम्पिटिशन असतात. असं 3000 क्राऊडमधनं मी पळत गेले, मला ते उत्तर माहिती होतं. मी गेले, मी चढले, मी एका फेन्सवरती चढून त्या स्टेजवरती गेले. मग शेवटी त्यांना वाटलं की हां, लहान मुलगी आली, आपण तिला उत्तर द्यायला देऊया, आणि मी ते उत्तर दिलं. आणि मला 4 दिलेल्या अख्ख्या फॅमिलीसाठी रिटर्न तिकीट फ्री स्पॉन्सर्ड इंटरनॅशनल मिळालं ॲट दॅट आणि त्याच्या मागे आता की हा खूप छोटा इन्सिडेंट होता, पण तरी त्याच्या मागे आपल्याला कळतं की विजेता बनण्यासाठी, म्हणजे त्या छोट्याशा कॉन्टेक्स्ट मध्ये सुद्धा मी जेव्हा विजेता फील केलं, मी बनले, त्याच्यामध्ये पण मी कॉन्फिडन्स दाखवला, त्याच्यामध्ये पण मी जिद्द दाखवली, त्याच्यामध्ये पण मी जाऊन त्या गोष्टीला सामोरं गेले आणि मी उत्तर दिलं आणि मी माझी तो कॉन्फिडन्स, ती जिद्द आणि ती बुद्धी आत्ताही मला इथे दिसते आणि तीच बुद्धी, तीच तोच कॉन्फिडन्स आणि तीच जिद्द नक्कीच तुला या आयुष्यामध्ये विजेता ठरवणार आहे आणि तुझी विजेता फिल्म खूप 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 सुपर हिट. थँक्यू थँक्यू सगळ्या प्रेक्षकांकडनं आमच्याकडे.